आज ही संडे आणि आम्ही आता बाई सरले आता ब्रेकफास्ट करच्या खातीर भायरी. सो आज यो एकदम खुश जाला ताका ब्रेकफास्ट करायची ना कसन होत संग पयली आमी हांगा पावल्या ती मणीस लंच म्हाका सो हांगा पळय ती रवा मसाला आयला उनो उनो चाय टमाटो ऑनियन उत्तप्पा आयला हांगा टमाटो ऑनियन उत्तप्पा एन्जॉय करता ती काय बघ सुपर. आज ही संडे गाइस व्हॉट्सअप गाइस, वेलकम टू माय न्यू व्लॉग. आज ही संडे आणि आम्ही आता बाई सरले आता ब्रेकफास्ट करच्या खातीर भायरी. सो आज यो एकदम खुश जाला इथे आज हाका ब्रेकफास्ट करायची ना ये मी डिसाइड केला वचून कसं मुनी लायक तन्नी पिवचे ब्रेकफास्ट कसं सिरियल ब्लॉग ना तो आमची केला ब्रेकफास्ट बोलू तान्नी पिवचे अच्छा म्हणता. तान्नी पिवचे. ओके ओके. अरे वा, तू बार हुशार झाला तू आता पुरा तो आमची गेले तसं आता. ये वा वा वा, प्रॅक्टिस करतेस तू लाईक करून. कसं खावच्या वच्चे गोत ना आता बाई सर या म्हाका भूक लागली आता. वय वय वचा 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 लेट झाला आमका मस्त आम्ही हांव आरामशीर उठायला आजी हा वगी उठेला म्हाका क्लास असेल सकाळी येदोल त्या उपास आसा काय खाय नाही येदोल ते. आजी आम्ही 1 घंटा वच्चे तन्नी पिवच्या का आणि एन्जॉय करचे वचा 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 आता सीधा वचा आता पळोया कसं आमकां खावच्या मेळतात बायरी. इकरी जाल्ले जेवणा टाइम जात तसं आता कसं मग हॉटलात कसं मेळते गोत ना कसं होत संग सॉलिड वत आसा आजी आणि 1 घंटे जाला पण अशी फील येतात की 1-2 घंटे जाला पीव्हीआर हे असं वत असतं. आता मी हांगा चेंबूर आयल्या हांगा मनीस लंच होम हांगा आसा फेवरेट ब्रेकफास्ट स्पॉट वय ते लायक कोण रवा मसाला इडली सांबार पळोया आता कसं नाही रवा मसाला तर थंयचे 1 नंबर आमगेला एकदम मोस्ट फेवरेट डिश थंयचे रवा मसाला असं आणि ते चाय वे लायक मेळटा. वय चाय लायक स्पेशालिटी इज व्हेरी नाईस. रवा मसाला तो कन्फर्म ऑर्डर विंगड पळया आंध्या जोड कसान म्हण पळया पयली आमी हांगा पावल्या ती मणीस लंच म्हाका सो गणेश हांगा बाईक पार्क करता असं आमी मणीस लंच भितर वचपासाठी तो आमकां तांकां लायक जागो मेळ्ळा कॉर्नरान लायक कोण बैसून आता आरामशे रंग खावी येतं काय प्रॉब्लेम. वय आता ऑर्डर दिवया भारी भूक लागला हांगा कसं घेवचें अरे मेनू कार्ड तो येऊ फर्स्ट. कसल मेन्यू काढा आम्ही हांगा केन्नाय खावचा काडटा ना रवा मसाला आता 100% घेवया चा घेवया आणि विंगड कसं तू खावं ते सांग थोड्या 5 मिनिट पैसे आधी आता आलोचन करूया कसं खाऊचे. आलोचन ओ माय गॉड दिस थिंकिंग आता मेन्यू काढायला आणि आता डिसाइड करता कसं खाऊ का म्हणून. मस्त पुरा सांगा व्हरायटी. 1 रवा मसाला 2 चाय कसं ऑर्डर केलंय सांग. आता सेकंड ऑर्डर आम्ही दिला हांगा आता टमाटो ऑनियन उत्तप्पा. केन्नाय उत्तपम काय ना फर्स्ट टाइम विंगड एक्सपेरिमेंट करता. उत्तप्पा म्हळ्यार कसं नाही उत्तप्पा म्हळ्यार नॉर्मल आमगे उर्दा पडो वेरी कांदो आनी टमाटो घाल्ले जाल्ले. वय तू कुठे कसं तू एक पाटी लायकन केलेलं आहे मिनी उत्तपम आणि काही एक पाटी मिनी उत्तपम केल्याचे ब्लॉग आसा आमगे युट्यूब चॅनल आहे तुम्ही वचून तू पळया ती ओल्ड ब्लॉग मस्त ते उत्तपमच न्हू भारी डिशी केलेलं मागीर पुरा फ्रेंड्स पुरो लायक गंमत जालेलं आणि बेस्ट उत्तपम केलेलं लायफान तू केन्नाय खायनी होतं तितले टेस्टी केलेलं. आता तो विसरलो मेन म्हणा आता विसरलो कशी केला म्हण तो म्हणटा म्हाका ब्लॉग पळोवचो पडटले ते कशी केला पण पळोवचे. सो हांगा पळया ती रवा मसाला आयला आणि हो पळया ताव मारताच ऑलरेडी ताजेरी आयकॉन आसा क्रिस्पी आसा हांगा पळया आवाज पळया कितले क्रिस्पी आसता. सुपर रवा मसाला मला अशी जावपा क्रिस्पी एकदम खाल्या गंमत जावपा सकाळ आणि हांगा मसाला लायक करून भितर घालला पळया. स्टार्ट करी सांबार आसा चटणी आसा कर तू. आमच्या गांवची फील येता सांगा फुल गांवची फील आज मस्त यम्मी. तेगा फेवरेट चटणी सुपर 1 नंबर वाव यम्मी यम्मी क्रिस्पी आसा क्रिस्पी पेपर म्हणजे केला सॉलिड सुपर. अरे चटणी घालून खा गो. अच्छा अशी खातो तू चटणी करता हांव सांबार करता. सुपर जाला. हांगा तर चाय आयल्या पळया गरम गरम उनो चाय अशी लायक करता का अशी रितावून पिवपा सुपर. नंबर चार हांगाच न्हू चटणी आनी सांबार तुमकां कितलो जेवता तितलो तांणी हाण दिता. पण आता थोड्या वेळा मागीर हें सरल्यार न्हू आता रिफील करचा येता ती त्यांची एक बेस्ट अंगाचे की ना चटणी तुम्ही कितलं जाय तितलं बट एक असते वेस्ट करचा ना तुमकां. सांबार एकदम लाईट असतो आम्ही घरा करतात तशी सांबार गोड ना स्पेशल लाईट. तू थोडं सांबार आणि चटणी हाण घाला आम्ही ऑलरेडी 1 प्लेट खाऊन जाला आता अन्य खायला आता अन्य खाऊचे
आणि आम्ही वेट करता तर ती उत्तप्पा घेत नाही आता आणि उत्तप्पा येणी सो आम गेल्या ऑनियन टमाटो ऑनियन उत्तप्पा आयला हांगा टमाटो ऑनियन उत्तप्पा एन्जॉय करता ती यो पळय ताव मारता असं खाऊन सांग कशी असं सुपर लाईक झाला हांगा फर्स्ट टाइम खातास हें लागस तुम्ही दोडा गरगड करता तशी नव्हता आणि तू या टमाटो बिमाटो पुरं घाला होय म्हाका दोड्डा घालतो आम्ही कसं घालची कसं होय तुका कसं नाही मिरसांग राई होय कढीपत्तो हे तशी नाही हे टमाटो आणि ह्या म्हाका विंगड टेस्ट त्या घालली जाल्यार दोड्डाक जायना त्या कळलं तुका मगर बेस्ट सुपर आणि तो आणि कितें येता मसाला उत्तप्पा येता मसाला उत्तप्पा म्हळ्यार बटाट आनी पुरो घालून मग त्या चड आमची होय होय आतां जस्ट आमी रवा मसाला खाल्ले आणि हांवें खावची म्हणल्यार वापस बटाट मागीर आमगे ब्रेकफास्ट पुरा सरले हांगा पळय समाप्त तमाम आता बिल भरचे आनी घरचे भरचे हॅपी संडे आता आम्ही व्हिडिओ हांगाची आता तुमकां व्हिडिओ पसंत आयल्यार प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईज बाय बाय